नमस्कार, मी सुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली ठाकरे गटात आले आणि पहिला धक्का बसला तो अर्थात अर्चना घारेंना। महाविकास आघाडीमुळे ही जागा ठाकरे गटाला मिळाली आणि तिथूनच सुरू झाला अर्चना घारेंचा संघर्ष। अर्चना घारेंनी शेवटपर्यंत माघार न घेता अपक्ष लढण्यावर त्या ठाम राहिल्या। उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या भावनांचा अक्षरशः बांध फुटल्याचं दिसलं। इतके दिवस मेहनत करून ऐनवेळी डावललं गेलं याचं दुःख त्यांच्या भावनांमधून भाषणांमधून स्पष्ट दिसत होतं। त्यांनी माघार न घेतल्यानं महाविकास आघाडीच्या अडचणीही वाढल्यात। आता महाविकास आघाडीकडून विशेषतः ठाकरे शिवसेनेकडून अर्चना घारेंना घेरण्यात येत असल्याचं दिसतंय। आघाडीचे उमेदवार राजन तेलींनी त्यांच्यावर वार केलाय, मात्र राजन तेलींच्या आरोपांना अर्चना घारेंनीही उत्तर दिलंय। आज यावरच चर्चा करणार आहोत। आपल्या सोबत आहे दैनिक कोकण सातचे संपादक संदीप देसाई सर आपलं देखील मनपूर्वक स्वागत। तर आता सुरुवातीला पाहूयात राजन तेलींनी नेमकं अर्चना घारेंवर काय आरोप केलाय। राष्ट्रवादीचे सर्व आदरणीय शरद पवार साहेब यांनी अर्चना घारे मॅडमला फोन केला होता। त्यांनी सक्त सूचना दिल्या होत्या की आघाडीचे उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजन तेली यांना पाठिंबा आपल्याला द्यावा लागेल। आपल्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि एवढंच नाही तर ते प्रयत्न केले तर पुढच्या वेळी म्हणजे आता ज्यावेळी सत्ता येईल ते तुमचा जरूर तो विचार या ठिकाणी केला जाईल। एवढं करून सुद्धा त्या यानंतरच्या पूर्णपणे तयारीत होत्या। आज केसरकर आणि राणे ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा मागचा जर इतिहास आपण बघितला, या ठिकाणी साळगावकर असतील, त्याच्या पूर्वीचे दळवी साहेब असतील, या सगळ्यांना त्यांनी अशा प्रकारचं मदत करतो म्हणून सांगून शेवटी त्याला फसवलेलं होतं। अर्चनाताईंचं पण तेच करणार। ह्या कोकणाला अपक्षांची भूमिका या ठिकाणी नाही। कधीच कोकणामध्ये अपक्ष म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये अपक्ष आमदार निवडून आला की तुम्ही सांगा। त्यामुळे ही आघाडीची मतं फुटली पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केलेले आहेत। पण मला 100% खात्री आहे की आघाडीचे सगळे नेते एकत्र काम करत असल्यामुळे मतं कुठली फुटणार नाहीत आणि त्याचा परिणाम काही त्या ठिकाणी होणार नाही। परंतु आपल्या माध्यमातून लोकांनाही अपील करेन की अपक्ष उमेदवाराला मतं देऊन आपली मतं फुकट घालू नका। आपल्याला त्या ठिकाणी मदत ही आघाडीच्याच उमेदवाराला करावी अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून। राजन तेलींनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा जे आरोप केलेले आहेत त्यावर आपण बोलणार आहोत। मात्र या आरोपांमध्ये राजन तेली असं म्हणाले होते की अर्चना घारे हे उमेदवार म्हणजे हा जो अपक्ष ज्या उभ्या राहिलेले आहेत तो केसरकर आणि राणेंचा डाव आहे। त्यामुळे एकंदरीत राजन तेलींनी एकाच वेळी अर्चना घारेंना तर टार्गेट केलेलंच आहे, मात्र या बरोबरीनंच केसरकर आणि राणेंना देखील त्यांनी टार्गेट केलेलं आहे। यावरूनच माजी खासदार विनायक राऊत यांनीही अर्चना घारेंची हकालपट्टी करावी अशी मागणी केली आहे। जर अजूनपर्यंत त्यांना पक्षातून काढलं नसेल तर आम्ही तशी मागणी करणार आहोत शरद पवारांकडे, असं सुद्धा विनायक राऊत यांनी म्हटलंय। पाहुयात विनायक राऊत यांची नेमकी मागणी काय आहे। खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या पक्षाच्या ज्या मतदारसंघामध्ये निवडणुका लढत आहेत त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या कोणत्याही सक्रिय पदाधिकाऱ्याने जर बंडखोरी केली असेल तर त्यांची हकालपट्टी करावी हा झालेला निर्णय आहे तो सर्वांना लागू आहे। त्यामुळे या मतदारसंघातून जर अर्चना घारेंची हकालपट्टी झाली नसेल तर माननीय शरद पवार साहेबांकडे आजच आम्ही तशी मागणी करणार आहोत। तर ही आपण प्रतिक्रिया ऐकली माजी खासदार विनायक राऊत यांची। त्यांनीही देखील अर्चना घारे यांना टार्गेट केलंय। मात्र आता या सगळ्याला अर्चना घारेंनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे। नेमकं अर्चना घारेंनी उत्तर देताना काय म्हटलंय ते सुद्धा समजून घेऊ। अर्चना घारे असं म्हणतात, महाविकास आघाडी अस्तित्वात येण्या अगोदरपासून मी या मतदारसंघात काम करत आहे। राजन तेली काल महाविकास आघाडीत आलेत। कालपर्यंत तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना दूषणं देत होता, टीका करत होता। शिवसेना आणि त्यांच्या नेत्यांविषयी आपण काय काय बोलत होता जर आठवा।
शरद पवार कोकणसाठी काय केलं, तुम्हीच प्रेस घेऊन सुप्रिया सुळे यांना सिंधुदुर्ग दौऱ्यावर असताना विचारलं होतं ना, आता आयत्या वेळेला येऊन तिकिटावर तुम्ही डल्ला मारताय, असा सुद्धा आरोप आणि उत्तर अर्चना घारेंनी तेलींना दिलेला आहे. आता हे सगळे आपण आरोप प्रत्यारोप घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे राजन तेली असं म्हणतायत की अर्चना घारेंची अपक्ष उमेदवारी आहे, ती एकंदरीत पाहता केसरकरांचा डाव असल्याचं ते म्हणतायत. सर, मी तुमच्याकडे आता येते. हे जे आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि एकीकडे महाविकास आघाडीत ज्या कधी काळी अर्चना घारे हा महाविकास आघाडीचा भाग होता, त्याच अर्चना घारेंवर आता महाविकास आघाडीचे नेते तुटून पडल्याचं दिसत आहे. या आरोपांकडे कसं पाहताय? जुली, एकंदरीत जर आपण गेल्या 8-10 दिवसाच्या घडामोडी सगळ्या बघितल्या, ज्यावेळी राजन तेली यांनी महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून एंट्री केली आणि राजन तेलींना अखेरच्या शेवटपर्यंत अगदी म्हणजे जोपर्यंत राजन तेलींना तिकीट जाहीर होत नव्हतं शिवसेनेचं, म्हणजे महाविकास आघाडीकडून हमखास अर्चना घारे परब यांनाच तिकीट मिळेल असं सगळं वातावरण होतं. अगदी महिनाभरापूर्वी जो या ठिकाणी सावंतवाडी विधानसभेमध्ये राष्ट्रवादीकडनं एक शक्ती प्रदर्शन केलं गेलं, खऱ्या अर्थाने स्वतः जयंत पाटील, त्याच्यानंतर अमोल कोल्हे, ह्या सगळ्या लोकांनी अर्चना घारेच उमेदवार आहेत, तुम्ही तयारीला लागा, अशा प्रकारचं संपूर्ण आव्हानसुद्धा केलेलं होतं. आणि अशा वेळेला अर्चना घारे यांचं तिकीट कापलं जाणं, राजन तेलींची एंट्री होणं, साहजिकच त्यांच्या मनाला लागणं हे सगळं होतं. पण ज्या पद्धतीने आरोप झाले, ज्या पद्धतीने राजन तेलींनी म्हटलं की खऱ्या अर्थाने हा सगळा महाविकास आघाडीचा धर्म जो आहे तो अर्चना घारे यांनी पाळला पाहिजे, पण अर्चना घारे ज्या पद्धतीने दुखावल्या त्याला नेमकं आपण चुकीचं म्हणणार का, हा सुद्धा आजचा खरा प्रश्न आहे. आणि त्यांनी जी आपल्या मनातली खतखत आहेत, भावना आहेत, ह्या सगळ्या व्यक्त केल्या आणि त्याच्यावरच त्यांचं संपूर्ण स्टेटमेंट होतं की आयत्या वेळी राजन तेलींनी तिकिटावर डल्ला मारला. गेली 8 वर्ष त्या ठिकाणी अर्चना घारे परब या ठिकाणी संपूर्ण तयारी करत होत्या. मागील विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांना या संपूर्ण रणभूमीत उतरायचं होतं. अशा वेळेला त्यावेळी त्यांना थांबवलं होतं राष्ट्रवादीने आणि त्यावेळी सुद्धा शिवसेनेला संधी दिलेली होती. आणि आत्ता पुन्हा एकदा सगळी तयारी केलेली असताना 100% तिकीट आपलं जाईल, आपणच मैदानात उतरणार आणि अशा वेळी राजन तेलींची त्या ठिकाणी एंट्री होणं हे कुठेतरी त्यांना अतिशय मनाला वेदणार होतं. आणि तेच त्यांनी भावना आपण बघितलं तर त्यांच्या संपूर्ण आपण पोस्टरमध्ये बघितलं, ट्विटमध्ये बघितलं, त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये बघितलं तर त्यांनी थेट सवाल केले. कालपर्यंत तुम्ही शरद पवारांवर टीका करत होता, सुप्रियाताईंना प्रश्न उपस्थित करत होता आणि आज असं काय झालं नेमकं की तुम्ही थेट येऊन या ठिकाणी महाविकास आघाडीचा आपल्याला धर्म पाळायला सांगताय. त्यामुळे निश्चित अर्चना ताईंचा जो एक त्याला प्रत्युत्तर आहे ते तोडीस तोड देणारं प्रत्युत्तर आहे. अगदी फक्त त्यांच्या आरोपाला त्यांनी उत्तर दिलं नाही तर थेट त्यांनी सांगितलं की लडकी हूं, लढ सकती हूं. म्हणजे इतक्या स्टेटमेंटपर्यंत आणि इतक्या कॉन्फिडन्सपणे आज त्या ठिकाणी लढतायत. आणि जर एकंदरीत या सावंतवाडी विधानसभेचं चित्र जर बघितलं तर गेली 4-5 वर्ष अर्चनाताई ह्या राजन तेली या सगळ्या मंडळीशी संघर्ष करत होत्या. कारण राजन तेली त्यावेळी महाविकास आघाडीचे घटक नव्हते, भाजपमध्ये होते आणि तेच व्यक्ती त्या ठिकाणी आज उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि ते त्यांना पटलं नाही, त्यामुळे ते वेगळे त्यांनी चूल मांडली आणि आज अपक्ष लढतायत. मात्र ह्या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी शेवटी महाविकास आघाडीचा धर्म आहे किंवा तुम्ही जर पक्ष आणि पक्षनिष्ठा सगळ्या गोष्टी मानत असाल तर महाविकास आघाडीचा धर्म पाळला पाहिजे. या अनुषंगाने राजन तेलींनी त्यांच्यावर टीका जर केली असती तरी ती आज ज्या पद्धतीने हे होतं ती एक्सेप्ट झाली असती. पण राजन तेलींनी असं म्हटलं की जसं आपण पाहिलं की अर्चना घारेंची अपक्ष उमेदवारी म्हणजे दीपक केसरकरांना थोडक्यात तो सपोर्ट आणि तोच महत्त्वाचा विषय आहे. कारण यामागे नेमकं काय कसं काय त्यांनी गणित मांडलेलं आहे आपण सविस्तर याच्यामध्ये पुढे चर्चा करू. पण हा विषय सुद्धा जो आहे किंवा त्यांनी प्रश्न उपस्थित मुळात करणं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की यामागे आपण काय नेमकं बांधणी करायची. पण हा सुद्धा खऱ्या अर्थाने एक संशोधनाचा विषय आहे. ज्या पद्धतीने राजन तेली टीका करतायत अर्चना घारेंवर, अर्चना घारेंनी सुद्धा ते प्रतिसवाल उपस्थित केलेले आहेत. बरोबर. आता अर्चना घारेंनी तर उत्तर दिलेलंच आहे त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांना. पण आता हा प्रश्न राहतोय की एका बाजूला ठाकरे सेना तर बोलतेच आहे, पण ज्या राष्ट्रवादीसाठी त्यांनी गेल्या काही वर्षांपासून त्या काम करतात, पक्ष बांधणीसाठी प्रयत्न करतात, तर ते सुद्धा जे काही ज्येष्ठ नेते होते ते सुद्धा आरोप करताना आपल्याला पाहायला मिळाले. अगदी प्रवीण भोसले जे राज्यमंत्री होते आणि आता ते अगदी शरद पवार यांचे निकटवर्तीय बनलेले आहे.
तर त्यांनी सुद्धा असं म्हटले की आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही तुमची उमेदवारी मागे घ्या. शरद पवार सांगत होते मात्र त्या ऐकल्या नाहीत. त्यांनी एका ज्येष्ठ नेत्याचा अपमान केलाय, आमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचा अपमान केलाय. तर कुठेतरी एकंदरीत तिथूनच या सगळ्या संघर्षाची सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो का? नक्की तसंही म्हणू शकतो. पण आपण दुसरंही जुईली बघितलं तर ज्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, राजनतेलींना अगदी लास्टपर्यंत राजनतेलींनी वाट बघितली की उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत. त्यांना अपेक्षा होती राजनतेलींना की अर्चना ताई या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म पाळतील, उमेदवारी अर्ज जरी भरलेला असला तरी तो मागे घेतील. मात्र अर्चनाताई आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यात आणि त्यानंतर थेट राजनतेलींनी सिल्वर ओक गाठलं, शरद पवारांची भेट घेतली आणि त्यावेळी प्रवीण भोसले त्यांच्या समवेत होते. आणि प्रवीण भोसलेंनी जी टीका केली फक्त तेवढीच नाही केली, त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा प्रवीण भोसलेंनी टीका केलेली होती. 8 वर्षात जो अर्चनाताईंनी पक्ष वाढवला तो फक्त अर्चनाताईंनीच वाढवला का, आम्ही सगळेजण होतो म्हणून त्या वाढवू शकला असं त्यांचं विधान होतं. मात्र ह्या सगळ्या गोष्टी असल्या जसं तू म्हणतेस तर त्या राष्ट्रवादीच्या संपूर्ण टीममध्ये सुद्धा एक वाक्यता आहे असं म्हणू शकत नाही. कारण आपण जिल्हा अध्यक्ष जे आहेत अमित सामंतनी तसं बघायला गेलं तर पूर्णपणे थेट अशा प्रकारचे आरोप करणं किंवा कारवाईची भूमिका ही आपल्याला त्या पत्रकार परिषदेमध्ये दिसली नाही. त्याच्यानंतर प्रवीण भोसले आणि सगळ्या मंडळींनी जी एक 5-6 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये म्हटलं होतं की आपण 4 दिवसाचं अल्टिमेटम देतोय. 4 दिवसामध्ये जर अर्चना घारेंसोबत गेलेली जर सगळे पदाधिकारी परत नाही आले तर त्यांच्यावर कारवाई होणार. 4 दिवसाची संधी दिलेली होती मात्र ते 4 दिवस संपलेले आहेत. अर्चनाताई थेट रणांगणात उतरलेले आहेत, प्रचार करतायत. बरीचशी राष्ट्रवादीची मंडळी त्यांच्याबरोबर फिरतायत. फक्त वरिष्ठ जे आहेत राष्ट्रवादीचे ते मात्र आघाडी धर्म या ठिकाणी पाळताना दिसत आहेत. जिल्हाध्यक्ष जरी आपल्याला मैदानात उतरलेले दिसत नाहीत तर या ठिकाणी प्रवीण भोसले, सुरेश दळवी ही सगळी मंडळी जी राष्ट्रवादीची आहेत ती राजनतेलींसमवेत या ठिकाणी उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काल सुद्धा दोडामार्गात त्यांची पत्रकार परिषद झाली आणि यावेळी सुद्धा राजनतेलींनी जोरदार टीकास्त्र अर्चना ताईंवर उठवलेलं होतं. हे सगळं जरी असलं तरी नेमकं या मागचं जर गणित घालायला गेलं तर अर्चना ताईंनी ज्या पद्धतीने आज या संपूर्ण सगळ्या गोष्टींकडे थेटपणे पाहिलं आणि मैदानात उतरलेले आहेत तर हे आरोप प्रत्यारोप इथेच थांबणार आहेत की अजून पुढे जाणार हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. बरोबर. आता खरं तर इथे चौरंगी लढत होतीये. म्हणजे मेन जी थेट लढत होतीये ती खरं तर ज्यांच्याकडे पक्षाचं चिन्ह आहे त्यांच्यातच आपल्याला म्हणावी लागेल. एकतर महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर, महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांच्यात ही काटेकी टक्कर होणार आहे. मात्र तरी देखील अजून 2 अपक्ष उमेदवार राहतात. त्या म्हणजे एक अर्चना घारे आणि दुसरे आहेत ते म्हणजे विशाल परब. हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे ठरत आहे आणि त्यांनी सुद्धा बांधणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आता पूर्णपणे म्हणजे एकीकडे विरोधक राहिले बाजूला, मात्र आता महाविकास आघाडीच्या ज्या 2 नेत्यांमध्ये वादावादी होताना आपल्याला पाहायला मिळते किंवा थेट आरोप प्रत्यारोपच होताना पाहायला मिळतात. अगदी अर्चना घारेंनी सुद्धा केसरकर हे आपल्याला वडिलांप्रमाणे आहेत मात्र जो विकास झाला नाही तो नाहीच अशा पद्धतीने त्या बोलताना पाहायला मिळाल्यात. म्हणजे थेट वार त्यांनी तिथेही केला नाही किंवा कुठल्याही उमेदवारावर ते कधी बोलतानाही दिसल्या नाही. हे एक अर्चना घारेंची जमेची बाजू म्हणायला हवी. म्हणजे वैयक्तिक आरोप प्रत्यारोप टाळून त्या कायमच विकासाच्या मुद्द्यावर लढताना आपल्याला पाहायला मिळाल्यात. ही त्यांची जमेची बाजू म्हणायला हवी. मात्र आता इथं जेव्हा आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार किंवा जे नेते आहेत जे ज्या पद्धतीनं अर्चना घारेंना टार्गेट करतात हे कुठेतरी त्यांना अडचणी निर्माण होत आहेत. हेच त्याचं उदाहरण म्हणावं का? नक्कीच अडचणी तर निर्माण होत आहेतच. कारण ज्या पद्धतीने राजन तेलींनी एक गणित केलं होतं, कारण राजन तेलींनी सुद्धा शेवटपर्यंत आपल्याला तिकीट मिळेल का याची पूर्णपणे कानोसा घेतला. राजन तेली पहिल्यापासूनच दीपक केसरकर यांच्या विरोधात होते. आपण बघितलं एका पक्षात असू नये म्हणजे महायुतीत असू नये, कारण राजन तेली भाजपचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत होते, दीपक केसरकर शिवसेनेचं प्रतिनिधित्व करत होते. मात्र तरीही त्यांचं जुळत नव्हतं. पण कोणत्याही परिस्थितीत आपण विधानसभा लढवणारच, कारण 2 वेळा राजन तेलींनी दीपक केसरकर यांच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहेत. दुसऱ्या वेळी तर त्यांचा निसटता पराभव झाला. पहिल्या वेळी त्यांनी अपक्ष लढवली निवडणूक, त्यावेळी सुद्धा मतांचं मोठं गणित घातलेलं होतं. आणि दुसऱ्या वेळी अगदी थोडक्यात त्यांचा त्या ठिकाणी जी त्यांची मनीषा होती ती सुद्धा अपुरी राहिलेली. आणि आत्ता त्यांनी एक गणित घातलेलं होतं
की आपण भाजप सोडतोय, शिवसेनेची जवळपास 56,000 मतं आणि महाविकास आघाडी म्हणजे अर्चनाताई असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे ह्या सगळ्यांवर आणि स्वतःचं एक ओल आहे. म्हणजे राजन तेली जे स्वतः या मतदारसंघामध्ये मेहनत घेतलेली आहे, कारण जरी भाजपमधून राजन तेली असले तर राजन तेलींना मानणारा एक गट आहे. राजन तेलींनी गावागावात माणसं उभारलेली आहेत. राजन तेलींची एक जी फळी आहे ती स्वतंत्र काम करणारी आहे. मात्र आज ज्या पद्धतीने भाजपने मोर्चा बांधणी केली तर राजन तेलींना भाजपकडनं किती सपोर्ट होणार हा एक संशोधनाचा विषय आहे. मात्र आपली हक्काची मतं, महाविकास आघाडीची हक्काची मतं होती आणि अर्चनाताई शेवटपर्यंत एवढं समजूनही माघार घेत नाहीत, तर मग तो उंगली निर्देश त्यांनी कोणाकडे करायचा, तो दीपक केसरकरांकडे केलेला आहे की अर्चनाताईंची उमेदवारी ही दीपक केसरकरांनाच हे करणारी, अशा प्रकारचं सगळं हे गणित आहे. आणि ते कॅल्क्युलेशन ते करतायत की जर आज दुसरा एक आपण जर विचार केला तर आज या ठिकाणी 2 अपक्ष उमेदवार आहेत. महायुतीकडनं राजन तेली बाजूला गेलेत, त्याच्यानंतर अपक्ष उमेदवार या ठिकाणी मैदानात विशाल परब आहेत. विशाल परब ज्या पद्धतीने बांधणी करतायत तर ती सुद्धा महायुतीची काही मतं त्या ठिकाणी वळवण्याचा प्रयत्न होणार आहे. ते सगळं कॅल्क्युलेशन सोडलं तरी राजन तेलींना एक विश्वास होता की आपल्याला महाविकास आघाडीची अर्चना घारे परबांची जी टीम आहे त्यांची मतं मिळणार. पण या ठिकाणी तो संपूर्ण बॅकलॉग होत असताना पुन्हा इथनं म्हणजे ती भाजपची काही मतं आपल्याला मिळतील असं सुद्धा राजन तेलींचं गणित असू शकतं. पण ज्या पद्धतीने भाजप आणि शिवसेना आज एकत्र झाली, महायुतीने ज्या पद्धतीने बांधणी केली, वरिष्ठ लेवलवरून सूचना आल्या, आज आपल्याला कुठेही तो दगाफटका होताना चित्र या मतदारसंघात सुरुवातीला जे वाटत होतं, भासवलं जात होतं, कार्यकर्त्यांमधून बोललं जात होतं, मात्र आज चित्र पूर्ण नेमकं वेगळं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर थेट ही विधानं केली गेली नाहीत तर कशा पद्धतीने आपल्याला सुद्धा सपोर्ट होईल किंवा लोकांमध्ये मतदारांमध्ये काय प्रभाव टाकता येईल हे सुद्धा गणित असू शकतं. ज्या पद्धतीने राजन तेलींचं शेवटपर्यंत टीका करणं टाळलेलं होतं, मात्र आत्ता त्यांनी थेट टीका केलेली आहे. आणि या जसं तू म्हटलंस की अर्चनाताईंचं जर संपूर्ण राजकारण जर बघितलं आपलं 8-10 वर्षातलं तर आत्तापर्यंत त्यांनी तसं वैयक्तिक कोणावर टीका केली नाही, ना दीपक केसरकरांवर टीका केली, ना अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्यावर केली. राजन तेलींवर सुद्धा त्यांनी टीका केली नव्हती. पण राजन तेलींनी ज्यावेळी त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं त्यावेळी मात्र त्यांनी परखडपणे त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि तिथूनच हा संघर्ष सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण आता हे संघर्ष घडत असताना आपण हे पण विसरून चालणार नाही की जेव्हा केसरकर यांना विचारलं गेलं होतं की आता ही चौरंगी लढत होती, तुम्ही या लढतीकडे कसं पाहताय, किंवा राजन तेलींनी काही आरोप केले होते किंवा त्यांना डिवचलं होतं की पहिल्या नंबरला मी असेन, त्यानंतर बाकीचे सगळे उमेदवार आणि केसरकर 4थ्या नंबरवर जाते. मात्र केसरकरांनी त्यांना उत्तर देताना असं म्हटलं की माझी लढत ही अर्चना घारेंशी होतीये, राजन तेली यात कुठेच नसतील आणि ते 4 नंबरवर असतील, अशा प्रकारे त्यांचे आरोप प्रत्यारोप रंगलेले होते. तर हे विधान सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाहीये. कसं पाहताय त्याकडे? नक्कीच या विधानाकडे जर आपण बघितलं तर तो मग वेगळा संदेश त्या ठिकाणी येऊन जातो. आपल्याला माहीत आहे आणि इथली लढत सुद्धा जी आहे ती आज सगळ्यांना क्लिअर झालेली आहे की 2 अपक्ष उमेदवार आहेत. निश्चित विजयाचा जो विजय फायनल जो होणार आहे तो या अपक्षांच्या भूमिकेवर महत्त्वपूर्ण ठरणार आहे त्यांच्या मतावर. पण खरी लढत जर आपण पाहिली आज ज्या पद्धतीने या मतदारसंघात जवळपास अजून प्रचाराचे काही दिवस शिल्लक आहेत, एक आठवडा शिल्लक आहे, मात्र आत्ता उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसानंतर सुद्धा 1 आठवडा आपला उलट झालेला आहे. आणि जी प्रचार यंत्रणा झाली, जी चित्र सगळी बदलली, महाविकास आघाडीचे नेते जे शेवटपर्यंत म्हणजे अर्चनाताईंनी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत त्यांची पाठराखण करत होते, त्यावेळी प्रवीण भोसले साहेब असू दे किंवा सुरेश दळवी साहेब, अर्चनाताईंनाच त्या ठिकाणी तिकीट मिळालं पाहिजे, याच आमच्या उमेदवार आहेत, मेहनत घेत आहेत, विजयी केल्याच पाहिजे, हे सगळं घेत होते. आणि मग आत्ता त्यांनी भूमिका संपूर्ण बदललेली आहे. आणि अशा वेळी ज्यावेळी आरोप प्रत्यारोप झाले आणि दीपक केसरकर हे अतिशय बघितलं तर दीपक केसरकर अर्चना घारेंवर एकही कुठे या ठिकाणी आपल्याला आरोप करताना दिसत नाही. कारण दीपक केसरकर यांना सुद्धा माहीत आहे की आपला प्रतिस्पर्धी कोण आहे, लढत कोणाच्यात होतंय. तर खरी लढत जर झाली आपण बघायला गेलं तर ते आरोप प्रत्यारोप सगळे एकमेकांवर दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यावरच होत आहेत. काही अंशी दुसरे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना सुद्धा दीपक केसरकर टार्गेट करतायत. पण आपल्याला अर्चना घारे परब किंवा अर्चनाताईंवर या ठिकाणी केसरकर यांच्याकडनं हल्लाबोल झालेला अजूनपर्यंतच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये दिसलेला नाहीये. त्यामुळे राजन तेली म्हणतात त्याला काही कुठेतरी एक जोडलं जावं का त्या सगळ्या आरोपांना, हा एक संशोधनाचा विषय असू शकतो. पण
खरंच हे मला वाटतं की राजकारणाचे आणि राजकीय फक्त आरोप प्रत्यारोप असू शकतात. कारण अर्चना घारे परब यांनी ज्या पद्धतीने या सगळ्या निवडणूक रणसंग्रामामध्ये उतरलेल्या आहेत, तर अर्चना घारेने सुद्धा आतापर्यंत राजन तेलींना कुठे टार्गेट नाही केलं. अजिबात नाही. त्यांनी आवाज काय उठवला? त्यांनी आता जे आपल्या हाती त्यांचा संकल्प, हे संपूर्ण त्यांचा जो संकल्प आहे ना, विचारांचा निर्धार, निवडणुकीला उभं राहताना त्यांनी काही मुद्दे जे मांडलेले आहेत आपण पाहिलं तर ह्याच्यामध्ये त्यांनी शेतकरी असू दे, त्याच्यानंतर शिक्षण असू दे, आरोग्य असू दे, या सगळ्या गोष्टींवर, चांगले रस्ते, MIDCचा महत्त्वाचा प्रश्न, रेल्वेसारखा जो आपला रेल्वे टर्मिनसचा रखडलेला प्रश्न जो आहे, आणि महिलांसाठी सक्षमीकरण, पर्यटन स्थळांचा विकास, असेच मुद्दे या ठिकाणी केले होते. आपण हे सगळं चित्र जर बघितलं तर या ठिकाणी अर्चना घारे परब ह्या राजन तेलींना कुठे टीका नाही करत आहेत. ह्या टीका सगळ्या ज्या आहेत त्या विद्यमान आमदार अर्थात जर बघितलं आपण तर दीपक केसरकरांवर होत आहेत. मग राजन तेलींचा नेमका आरोप कसा घ्यावा बरोबर, हा महत्वाचा प्रश्न आहे. पण किती झालं तरी अर्चना घारे उभं राहणं याचा अर्थ दीपक केसरकर यांना सपोर्ट होणं असा अर्थ त्याचा होतो. कारण महाविकास आघाडीची मतं कमी होऊ शकतात. अर्चना घारे परब या महायुतीची जर मतं घेणार नाही आहेत, ते महाविकास आघाडीची आणि राष्ट्रवादीची जी त्यांची हक्काची मतं आहेत तीच घेऊ शकतात, आणि तोच धोका ओळखून राजन तेलींचं कदाचित ते स्टेटमेंट असावं. पण आता या सगळ्याचा परिणाम काय होऊ शकतो? कारण एकीकडे मागच्या काही दिवसांपासून आपण बघतोय अगदी लोकसभेपासून एक नरेटिव्ह सेट करायचा आणि बरोबर. त्यानंतर तुम्ही निवडणुकीत लढण्यासाठी उतरायचं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि तोच ट्रेंड आता आपल्याला सावंतवाडी विधानसभामध्ये पाहायला मिळतोय. प्रत्येक जण काही ना काहीतरी बोलतोय, आरोप करतोय, कुठलं तरी एकच मध्ये काहीतरी पुढी सोडतोय आणि बरोबर. त्यावर काम करतोय. तशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पण अर्चना घारेंचं आता अपक्ष लढणं आणि इतक्या दिवसांपासून संघटनेसाठी काम करणं, अनेकांना त्या स्वतः वैयक्तिक जाऊन भेटतात, मग त्या रॅली असो किंवा त्यानंतर अनेकांच्या मदतीसाठी कधीही जाणं असो, पूरग्रस्तांना मदत करणं असो, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येतातच आहेत. पण आता अर्चना घारेंचं एक सक्षम नेतृत्व, एक वेगळं वलय त्यांच्या बरोबर असताना महाविकास आघाडींच्या मतांवर आणि एकूणच या निवडणुकीमध्ये या सगळ्याचा कसा परिणाम होताना दिसेल? जुरी परिणाम नक्कीच होईल. कारण ज्या पद्धतीने अर्चना घारे परब यांनी फक्त तिथे महाविकास आघाडी म्हणून किंवा राष्ट्रवादी म्हणून या मतदारसंघामध्ये काम केलं नव्हतं. 8 वर्ष हा कमी कालावधी नाही आहे. जसं आपण जर विचार केला तर या 8 वर्षामध्ये खरं तर राष्ट्रवादी सुरुवातीला ज्या पद्धतीने बॅकफूटवर गेलेली, ती राष्ट्रवादी अशा पद्धतीने उभारी घेईल किंवा अशा पद्धतीने त्या ठिकाणी पुन्हा आपला जम बसवेल असं मुळीच चित्र नव्हतं. जर आपण मागोवा घेतला, मागच्या निवडणुकीचा विचार केला, अगदी आत्ता ज्या मध्यंतरी नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या, या नगरपंचायतच्या निवडणुकांमध्ये सुद्धा स्वतः अर्चना घारे परब यांनी राष्ट्रवादीकडनं सगळी जी रसद आहे ती पुरवलेली होती. आपले उमेदवार निवडणुकीमध्ये उभे केलेले होते आणि निवडणुकीला सामोरे गेले होते आणि राष्ट्रवादीचं जे अस्तित्व आहे ते त्यांनी टिकवण्याचा प्रयत्न केला. आणि फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता, जसं तू म्हटलीस, प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक अडीअडचणीमध्ये ह्या मतदारसंघातल्या 3ही तालुक्यात, अगदी वेंगुर्ला असू दे, दोडामार्ग असू दे आणि सावंतवाडी होमटाऊन असू दे, कारण त्या इथल्यात माहेरवासीन असल्यामुळे सावंतवाडीचं त्यांना फार हे आहे आणि त्या पद्धतीने त्या सांगतात की मी इथली माहेरवासीन, मला इथलं सगळ्या लोकांशी हे लागतं. त्याच्यामुळे त्यांचा जो टच होता तो फार मोठा होता आणि त्या दृष्टीने ह्या सगळ्या काम करत होत्या. त्यामुळे त्यांची स्वतःची वोट बँक ही निश्चित आहे. ही वोट बँक जी हमखास राजन तेलींना मिळणार होती, कारण ही वोट बँक केसरकरांकडे जाणार नव्हती, हे तर क्लिअर होतं. ही वोट बँक राजन तेलींनाच मिळणार होती. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतली, ही भूमिका ज्या पद्धतीने अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस, मूळ राष्ट्रवादी जर बघितलं शरद पवारांकडनं, कुठच्याही कार्यकर्त्यावर या ठिकाणी हकालपट्टीची कारवाई झालेली नाही आहे. अर्चना घारे परब यांच्यावर जी कारवाई आहे ती पक्षश्रेष्ठींकडनं, वरिष्ठांकडनं होईल अशा पद्धतीने जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी भूमिका घेतलीत. मात्र राष्ट्रवादीची जी संयमी भूमिका आहे, तर यामागे नेमकं काय आहे हा एक महत्त्वाचा संशोधनाचा विषय आहे. आणि राजन तेलींना तेच कुठेतरी एक मनामध्ये धाकधूक होते की आपली हक्काची मतं जर या ठिकाणी ॲक्शन झाली नाही अर्चना घारे परबवर, अर्चनाताईंवर, तर ती जाऊ शकतात का? मूळ राष्ट्रवादीला मानणारा काही वर्ग आहे तो होऊ शकतो का? इथल्याच जरी आज प्रवीण भोसले राजन तेलींसोबत आहेत, सुरेश दळवी हे बलाढ्य नेते सुद्धा राजन तेलींसोबत आहेत, इथले जिल्हाध्यक्ष असू दे सातत्याने संपर्क ठेवणारे हे सुद्धा राजन तेलींसोबत आहेत. असं असताना सुद्धा ज्यावेळी राजन तेली अर्चनाताईंवर आरोप करतात, त्यामुळे त्यांना निश्चित माहीत आहे की अर्चनाताईंची काही ताकद या मतदारसंघामध्ये आहे आणि ती जर आपल्याला मिळाली, ती जर मतं आपल्याला मिळाली तर आपला विजयाचं तो त्यांनी कुठेतरी एक गणित बांधलेलं ते थोडं सोयीस्कर होऊ शकतं. हे अजून गणित जुळत नाहीत आणि त्यामुळेच त्यांचे ते आरोप आहेत की
उमेदवारी जी आहे अपक्ष अर्चनाताई मैदानात उतरल्यात, तो थेट मदत दीपक केसरकर यांना होते आणि त्याच्यामुळे निश्चित हा परिणाम तर होणार आहे. जोईली, ज्या पद्धतीने तू विचारलंस, अर्चनाताई जर ज्या पद्धतीने आज मतदारसंघात उतरल्यात, प्रत्येक दोडामार्ग असू दे, वेंगुर्ला असू दे किंवा सावंतवाडी असू दे, तळागाळामध्ये त्यांनी एक बांधणी केलेली आहे आणि प्रत्येकाला बघितलं आपण तर घराघरात एक महिला उमेदवार असल्यामुळे महिलांशी त्यांचं जे टच आहे किंवा महिलांशी जी एक जवळीकता आहे ती वेगळी आहे आणि पूर्णपणे त्यांची जी टीम आहे, राष्ट्रवादीची टीम आहे किंवा राष्ट्रवादीचं संघटन आहे, ह्यांनी सुद्धा मोर्चे बांधणी केलेली आहे. त्याच्यामुळे तो परिणाम निश्चित होऊ शकतो. तर अजूनही एक आठवडा आहे, ते ह्या पूर्ण येत्या 8 दिवसांमध्ये कशा पद्धतीने सावंतवाडी विधानसभेचं या ठिकाणी एकूण चित्र उभं राहतं. आपण पाहिलं तर नुसतं या एकमेकांवरच्या आरोपांवर थांबलेलं नाही. आपण बघितलं किती याच्यामध्ये ट्विस्ट होत आहेत सावंतवाडीमध्ये, ज्या पद्धतीने काही गोष्टी या ठिकाणी एकमेकांवर वैयक्तिक आरोप केले जात आहेत, कोणी कुणाशी कशा पद्धतीने पक्ष सोडल्यानंतर संवाद केलं ते सुद्धा या ठिकाणी उघडपणे आणलं जातं आहे, आरोप प्रत्यारोप केलं जात आहेत. त्यामुळे निश्चित आपल्याला येत्या काळामध्ये अजून ट्विस्ट आणि बरेचसे आपल्याला जे संघर्ष आणि नाट्यमय घडामोडी आहेत त्या पाहायला मिळतील. परवाच उद्धव ठाकरे यांची सुद्धा या ठिकाणी जाहीर सभा होते, महत्त्वाचं आपण त्याकडे पण बघितलं पाहिजे. त्यावेळी नेमकी भूमिका काय घेतात, राष्ट्रवादी तर त्यासोबत असेल, राजन तेली आहेत, त्यामुळे परवाच्या दिवशी म्हणजे उद्याचा एक दिवस आहेत, अर्चनाताईंच्या बाबतीत काय महाविकास आघाडीकडनं निर्णय घेतला जातो. जसं आपण पाहिलं की विनायक राऊत यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की आम्ही महाविकास आघाडीकडे मागणी करू. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये हे चित्र कसं असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याचा परिणाम निश्चित या ठिकाणी दिसेल. बरोबर. पण आणखीन एक मुद्दा आपल्याला विसरून चालणार नाही, तो म्हणजे राजन तेलींचं एक वक्तव्य होतं की अपक्षांची भूमिका आतापर्यंत काय आहे आपल्या कोकणात संपूर्ण, तो थोडासा मतदारांनी कुठेतरी विचार करावा. कारण अपक्षांना तुम्ही जेव्हा मत द्याल तेव्हा ते वाया जाईल, त्यापेक्षा तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मलाच मतदान करा असं आवाहन त्यांनी या निमित्तानं केलं आहे. तर ही नेमकी जी त्यांनी प्रश्न उपस्थित केला किंवा सवाल उपस्थित केला तो कशा पद्धतीनं आपल्याला इथं राबवताना दिसतो, किंवा हा अपक्ष जो फॅक्टर आहे तो इथे चालणारच नाही का असं आपण म्हणू शकतो का? निश्चित अपक्ष फॅक्टर तर चालू शकतो, पण ज्या पद्धतीने राजन तेलीने एक आव्हान केलं त्यामागे सुद्धा राजन तेलींचं गणित आहे. कारण राजन तेलींनी जे गणित मांडलं ते नुसतं वेगमध्ये मांडलेलं नाही. आतापर्यंतचा इतिहास आहे आणि अपक्ष उमेदवार या ठिकाणी उतरला असताना किती सपोर्ट झाला आणि किती नाही हे त्यांच्या समोर होतं. मात्र अर्चनाताईंचं जे आपण पाहतोय तर अर्चनाताई नुसते अपक्ष उमेदवार राहिले नाहीत अजूनही. म्हणजे या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये 2च अपक्ष आहेत असंही नाही, अजून सुद्धा 2 अपक्ष आहेत. सुनील पेडणेकर आहेत, त्याच्यानंतर दत्ताराम गावकर आहेत, ही सुद्धा मंडळी अपक्ष निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. पण त्यांची कुठे चर्चा होते का? त्यांची चर्चा होत नाही. चर्चा होते कुणाची? आज अर्चना खारे परब यांची होते, कारण अर्चना खारे परब यांनी संघटनामधून संपूर्ण आणि 8 वर्षाचा हा काळ कमी नाहीये. दुसरे विशाल परब आपण बघितलं तर विशाल परब यांनी या 2-3 वर्षामध्ये जी मेहनत घेतली, यंग जनरेशनकडे एक वेगळं वलय निर्माण केलं, तिथनं ते लढतायत. पण हा सगळा जरी विषय असला तरी पक्षीय संघटन किंवा महाविकास आघाडीचा घटक म्हणून अर्चनाताई यांचं कुठेतरी एक जो जनसंपर्क दांडगा होता, त्यांचं एक वोट बँक आहे आणि ह्याच्यामुळेच त्या वोट बँककडे लक्ष दिलं जातं आहे. ज्या पद्धतीने म्हणतात की राजन तेली अपक्षांचं जे अपक्षाला मत म्हणजे ते वाया गेलेलं मत, तुम्ही महाविकास आघाडीला मत करा, अर्थात विजयी उमेदवाराला, हे त्यांचं आव्हान सुद्धा एक ॲक्च्युली कॅल्क्युलेशन करणारं किंवा मतदारांवर प्रभाव टाकणारं होऊ शकतं. कारण तेच सांगण्याचं मतदारांना प्रयत्न करतायत. मात्र अर्चनाताई आपल्यावर अन्याय कसा झाला, आपण जी मेहनत घेतली, आपलं जे कुठेतरी एक वलय आहे, आपली ताकद आहे, ती पुढे भविष्यात सुद्धा ती राहिली पाहिजे. नाहीतर एक महिला उमेदवार म्हणून अशा पद्धतीने नेहमी आपण बाजूला राहायचं का, हा सुद्धा एक त्याच्या मागे त्यांचा डोक्यातला विषय असू शकतो. आणि त्यांनी जे मोठं विधान सगळं झाल्यानंतर जे केलेलं होतं, एक परवाचं त्यांचं एक मोठं विधान होतं, लडकी हूं लड सकती हूं, ह्याच्या मागे सुद्धा तेच गणित असू शकतं की तुम्ही किती दिवस आम्हाला अशा पद्धतीने बाजूला ठेवणार आहात. आणि आयत्या बिळावर सुद्धा येऊन राजन तेलींनी आपल्याला तिकीट मिळवलं, हे त्यांचं विधान होतं आणि ती खतखत त्यांच्या मनात आहे कुठेतरी आणि त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी सामोरे जात आहेत. पण दुसरी गोष्ट, जसं आपण मगाशी उल्लेख केला की अजूनही त्यांनी राजन तेलींकडे लक्ष दिलेलं नाही आणि आता राजन तेलींनी ज्या पद्धतीने त्यांच्यावर अटॅक केलेला आहे, त्यामुळे हा संघर्ष जसं म्हटलं आपण तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील फाईट सोडून आत्ता महाविकास आघाडीमधल्याच लोकांमध्ये काही वेगळी चर्चा होते का, हे पाहायला सुद्धा आपल्याला मिळू शकतं.
बरोबर. धन्यवाद सर. फार महत्त्वाच्या मुद्द्यांना आपण स्पर्श केला आणि अगदी मागच्या घडामोडी, बातमी मागच्या घडामोडी समजून सांगितल्यात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर आपण एकंदरीत पाहिलं तर सध्या सावंतवाडीमध्ये फार ट्विस्ट येत आहेत. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुती अशी टक्कर होत असताना कधी काळी महाविकास आघाडीचं एक सक्षम नेतृत्व म्हणून ज्या अर्चना घारेंना ओळखलं जायचं त्या आता अपक्ष म्हणून लढत आहेत आणि ऐनवेळी येऊन राजन तेलींनी उमेदवारी घेतली म्हणून नाराज असलेल्या अर्चना घारे यांच्यामध्ये आता आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अर्चना घारेंच्या आडून कुठेतरी राजन तेली थेट वार करतायत ते केसरकर आणि राणेंना. त्यामुळे आता या सगळ्या आरोप प्रत्यारोपांचा या निवडणुकीवर काय परिणाम होतो आणि त्याचे पडसाद कसे उमटतात हे त्या काळात आपल्याला स्पष्ट होणारच आहेत. मात्र या सगळ्या घडामोडींचे अपडेट तुम्हाला कोकण साद लाईव्हवर पाहता येणार आहे. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.